कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। आणि खूप लहानपणापासून आम्ही शेती करतो आणि ही शेती आम्ही कधीच सोडलेली नाही। त्यामुळे कधीपासून केली म्हणण्याच्या मला कधी कळायला लागलं तेव्हा आमचे आजोबा शेती करत होते, माझे वडील आणि शेती करत होते, आता मी करतो, माझे भाऊ करतात, आमची मुलं ती तिकडे आहेत बघा, भावांची मुलं बिलं सगळे आहेत। आम्ही नेहमीच शेती करत असतो। शेतीमध्ये चांगलं उत्पादन निघतंय, मशागत चांगली होते, चांगल्या पद्धतीने कशावर काय उपचार करायचे हे भास्करदादांना माहिती असतात। सध्या राजकीय वातावरण बघताय तुम्ही, कशा पद्धतीने उत्पादनाला धोका निर्माण झालेला आहे आणि त्या पद्धतीने कशी उपाययोजना करण्यासाठी काय प्लॅन आहे? असं आहे की मुळामध्ये शेती करणं हे अत्यंत आवश्यक आहे, परंतु आता बहुसंख्य लोकांनी शेती सोडलेली आहे। ही अत्यंत चिंतेची बाब आहे। सर्वसाधारणपणे आता 2 रुपये 3 रुपये किलोनी धान्य मिळतं, त्यामुळं बहुसंख्य लोक शेतामध्ये येतच नाहीत। थोडेफार लोक जे कोणी शेती करतात ते हे हंगामी ही शेती असल्यामुळं पाऊस आला की त्याची ताबडतोब संधी साधावी लागते, चिखल करावी लागते। त्यामुळं आम्हाला किंवा अन्य लोकांना त्या ठिकाणी शेतमजूर मिळतच नाही। शेतमजूर मिळत नाही याचं कारण मी सांगितलं की लोकांना आता फार काही शेती करावी असं वाटत नाही, परंतु शेती ही केलीच पाहिजे। कोणतरी पिकवतो म्हणून आम्हाला धान्य अल्पदरात असेल, मोफत असेल हे मिळतं आणि म्हणून कोणतरी पिकवतो म्हणजे आम्ही देखील ते धान्य पिकवलं पाहिजे, आम्ही देखील ते कमी दरात घेतलं तरी हरकत नाही। परंतु आता शेती करणं फार अवघड झालंय आणि म्हणून सरकारला भविष्यामध्ये ही शेती MREGS अंतर्गत किंवा रोजगार हमी योजनेअंतर्गत कर्मचारी वर्ग, शेतमजूर वर्ग पुरवता येईल का याचा विचार शासनाला करावा लागेल। त्याचबरोबर या शेतीला औद्योगिकरणाचा दर्जा देता येईल का याचा सुद्धा विचार शासनाला करावा लागेल, तरच ही शेती टिकून राहील। त्यापेक्षा जवळजवळ लोकांनी आता शेती सोडलेली आहे, ही खूप गंभीर गोष्ट आहे। आज तुम्ही शेतामध्ये मशागत करताय, पुढच्या 1-2-4 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक येते, त्या विधानसभेच्या निवडणुकीची मशागत तुम्ही कशा पद्धतीने करायचं ठरवलंय? नाही, विधानसभेच्या निवडणुकीची मशागत तर माझी चालूच आहे, ती कायमच चालू असते। परंतु आम्ही गेल्या अनेक वर्षामध्ये किंवा कधीच रेशनिंगवरचं धान्य आम्ही कधी खाल्लेलं नाही। 1972चा दुष्काळ मी अनुभवलाय, माझ्या पिढीनं अनुभवलाय। अमेरिकेमधला आलेला लाल मिलो तो मिळण्याकरता काय काय यातायात करावी लागत होती आमच्या वडिलांना वगैरे, ते आम्ही बघितलेलं आहे आणि तेव्हापासून आम्ही कधीही रेशनिंगचं धान्य खात नाही। आणि म्हणून हे सीझन साधलं पाहिजे। हा सीझन हातातून जाता कामा नये। माणसं काणसं मिळत नाही म्हणून रडत बसून चालणार नाही, इथं आज नांगर डोंगर मिळत नाही म्हणून थांबून चालणार नाही। म्हणून आपल्या मुली बाळी, मुलं बाळ, नाते गोत्यातल्या बहिणी बिहिणी त्यांची मुलं सगळी गोळा करावी लागतात आणि ही शेती करावी लागते। निवडणुकीची मशागत तर सुरूच राहील, पण ही मशागत आहे ही जर आम्ही साधली, योग्य वेळेला केली तर आम्ही वर्षभर जेवू, वर्षभर आम्ही धान्य खाऊ आणि ते आम्ही रेशनचं खात नाही। त्यामुळे ही मशागत देखील तितकीच महत्वाची आहे। अधिवेशनाच्या मशीन कोण चालू करतोय? शेती करतात त्याच्यासोबत शेतामध्ये शेतामध्ये अशा पद्धतीने व्हायला पाहिजे लोकांना। भोसरीचे दोघं
हलवा ग कृष्णाला मी गुंतले कृष्णाला मी गुंतले कामाला हलवा ग कृष्णाला मी गुंतले कामाला हलवा कामाला हलवा ग कामाला हलवा ग शिवबाला शिवबाला हलवा ग शिवबाला ग हलवा ग शिवबाला गुंतले आणि मी गुंतले कामाला कुणी हलवा ग शिवबाला गुंतले कामाला कुणी हलवा ग रामाला मी गुंतले रामाला मी गुंतले मी गुंतले कामाला गुंतले कामाला भले पातळी दादा भले पर्यंतचा तुमचा प्रवास आणि तुमची जास्त आवड आहे ती शेतीसाठी आहे, काय सांगाल? राजकारण ही माझी जनतेची सेवा आहे आणि शेती हे माझं पोट आहे, माझ्या कुटुंबाचं पोट आहे. शेती जर आम्ही केली नाही, शेती जर आम्ही शेत पिकवलं नाही तर आम्ही जेवणार काय, आमचं कुटुंब जेवणार काय? आणि म्हणून राजकारण ही समाजसेवा आहे, जनतेची सेवा आहे. परंतु शेती हे माझं पोट आहे, माझं जेवण आहे. म्हणून राजकारण करता करता शेती देखील केली पाहिजे आणि ते कर्तव्य मी पार पाडतो. आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्या ठिकाणी संकरित जातीची बियाणं वापरून अधिकाधिक उत्पन्न कसं निघू शकतं हे मी तरुणांच्या समोर आदर्श आणि विचार ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. राजकारणातला आक्रमक चेहरा आज शेतामध्ये पाहायला मिळतोय, त्यावेळेची भूमिका आणि आत्ताची शांत शेती करणं, काय सांगाल? असं आहे की शेवटी तुम्हाला जी जी भूमिका वटवावी लागते, करावी लागते, ती ती भूमिका तुम्ही व्यवस्थितपणे उठवली पाहिजे. ज्या ठिकाणी सौम्यपणा, शांतपणा, नम्रपणा ठेवायचा असेल तिथे ठेवलाच पाहिजे. परंतु जिथे कुठे अन्याय होत असेल, जिथे कुठे चुकीची धोरणं राबवली जात असेल, कुठेतरी सरकारी पक्ष हा जाणीवपूर्वक विरोधकांना वेठीस धरत असेल, त्यांच्यावर कुठल्या ना कुठल्या तरी राजकीय हेतूपायी सूड उगवत असेल, तिथे आक्रमक झालंच पाहिजे. आपल्या मतदारसंघातल्या जनतेला न्याय मिळवून द्यायचा असेल, त्यांची विकासाची कामं जर व्हावी असं वाटत असेल तर तिथं आक्रमक व्हावंच लागतं आणि ते आक्रमक होण्याचं काम आपण करत असतो. साहेब, आजच्या तरुणांना शेतीद्वारे काय संदेश द्याल? की बाबांनो रे, सर्वांनी जवळजवळ शेती सोडली. आता तर शेती काम करण्याकरता शेतमजूरच मिळत नाही. आणि म्हणून तुम्ही इथं बघित असाल माझी मुलं, माझ्या भावांची मुलं, माझ्या बहिणींची मुलं, आमच्या लग्न करून गेलेल्या मुली किंवा नव्यानं आलेल्या सुना, ही सगळी मुलं बाळं नातवंड आम्ही शेतामध्ये आहोत. कारण सध्या सरकारी योजनेचा फायदा घेत असताना लोक आपल्या कर्तव्याला विसरलेत की काय? अल्पदरामध्ये किंवा मोफत धान्य मिळतं
म्हणून लोक शेतामध्ये जात नाही, शेतमजूर मिळत नाही आणि किंवा लोकांचा शेतीबद्दलचा बघण्याचा दृष्टिकोन काहीतरी वेगळा असेल. केवळ धान्य मोफत मिळतं म्हणून जात नाही असं नाही. आणि म्हणून शेतामध्ये लोक जात नसतील तर त्या लोकांनी शेतामध्ये गेलं पाहिजे. नपेक्षा सरकारनं आता शेती ही त्या ठिकाणी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत किंवा रोजगार हमी योजनेअंतर्गत तिला कुठेतरी कनेक्ट करून शेतमजूर मिळवून देण्याचं काम हे सरकारने करायला हवं. खरं तर कोकणातला शेतकरी हा शेती व्यवसायावरती अवलंबून पूर्वी होता. आता तसं म्हणता येणार नाही, कारण शेती ही कमी प्रमाणात बघायला मिळते. मात्र काही ठिकाणी विनाशकारी प्रकल्प येत चाललेले आहेत, शेती कमी होत चाललेली आहे. काय सांगाल? विनाशकारी प्रकल्पामुळं शेती कमी होते ही वस्तुस्थिती खरीच आहे. परंतु शेती करणारा वर्ग जो आहे तो कमी झाल्यामुळं जी संपूर्ण रानश्वापदं असतात, जंगली जनावरं वगैरे जे असतात ते मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान करतात. चौबाजूला शेती होती त्यावेळेला नुकसानाचं प्रमाण कमी होतं, पण ठराविक ठिकाणी जर शेती दिसली तर शेवटी हे संपूर्ण जे जंगली प्राणी असतात ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करतात आणि म्हणून लोकांनी जास्तीत जास्त शेती केली पाहिजे.